बापरे गाडीमध्ये जास्त झालं तिकडं बी इथून तीन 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 झाले नाही चौथी ना आता बापरे इथं परावा जास्त गाडी तर नाही ना जोरात निघून जावं लागेल हा म्हणजे जास्त केलं 4 झाले ना आता ही किती 6वी ना आता इकडे तू तिकडे घ्या तिकडे घ्या थोडंसं वाघ म्हणजे इकडे फोटो घेत अगं लहान मुलांना नाही करता येत ते नाही नवीन व्हिडिओ चालू केला का तो मोठा झाला असता ना तुझा एक सेट केला दोन फिरला फिरतोय फिरला दाबायचं नाही पिऊ दाबायचं नाही फिरतं ते
सगळ्यांनी केलं, मी केलं. झालाय ना? किल्ला ना ती पोरगी होती वगैरे काढून द्या ना. म्हणजे आपण